भेसळयुक्त कप सिरपमुळे मृत्युमुखी पडणाऱ्या बालकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे। मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील एका 4 वर्षीय बालिकेचा नागपूरच्या खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय। त्यामुळे अशा प्रकारे मृत्यू पावलेल्या बालकांची संख्या ही 18 वर पोहोचली आहे। 4 वर्षीय चिमुकलीची तब्येत खालावल्यामुळे तिला 14 सप्टेंबरला नागपूरमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं। तब्बल महिनाभर ती उपचाराखाली होती। डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही गेले काही दिवस तिची प्रकृती पुन्हा खालावतच गेली आणि काल म्हणजेच 15 ऑक्टोबरला तिचा दुर्दैवी मृत्यू झाला। त्यामुळे नागपुरात मृत्युमुखी पडलेली ही 18वी केस असून सर्व मृत बालके मध्य प्रदेशातील आहेत।